नमस्कार. संगीतास क्रोशा आजच्या एपिसोडमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार आहोत सोनचाफ्याचे फूल. हे पहा किती अगदी छान आणि अगदी खरं वाटणारं फूल दिसतंय बघा. मँगो येलो कलर वापरलेला वूल आणि ग्रीन कलर डेटासाठी वापरलाय मी. चला तर आपण स्टार्ट करूया. यासाठी मी दोन्ही पण 4 प्लाय यूज करणार आहे, येलो कलर आणि ग्रीन कलर. आणि त्यासाठी मी 1.5 mm चा क्रोशे हुक वापरणार आहे. सुरुवात आपण स्लिप नॉटने करतोय, सरकती गाठ घालून. हे पहा, आपल्याला टोटल 8 चेन घालायचे आहेत. 1 2 3 4 5 6 7 8. 8 चेनमध्ये पहिल्या 2 ज्या चेन आहेत त्या सोडून द्यायच्यात आपल्याला. क्रोशे हुकपासून पहिल्या 2 चेन आहेत त्या सोडून उरलेल्या 6 चेन ज्या आहेत, 6 5 4 3 2 1, या सगळ्यांमध्ये एक एक डबल खांब घालून घ्यायचं आहे आपल्याला. 6व्या चेनीवर मी पहिला डबल खांब घालते, त्याच्या पुढच्या चेनवर एक डबल खांब. अशा पद्धतीने हे प्रत्येक चेनमध्ये मी एक एक डबल खांब घालून घेणार आहे. हा तिसरा डबल खांब झाला, चौथा, 5वा आणि 6वा. हे पहा, 1 2 3 4 5 आणि हा 6. अशा पद्धतीने हे टोटल 6 डबल खांब आपण घालून घेतलेले आहे. आता एक चेन घेऊन दोरा खेचून घ्यायचा आहे आणि हा दोरा थोडासा लांब ठेवायचा आहे, जेणेकरून तो जेव्हा आपण फूल कंप्लीट करणार तेव्हा ते स्टिच करण्यासाठी आपल्याला ह्याचा उपयोग होणार आहे. हे पहा, हा एवढा थोडासा लांब मी ठेवलेला आहे, 15 सेंटीमीटर एवढा. आणि आपल्याला हे टर्न करून घ्यायचं आहे. आणि मागच्या साईडने आपण आता वर्क करणार आहोत, पेटल बनवणार आहोत. त्या पाकळ्या, या ज्या पाकळ्या आहेत या पाकळ्या आपण बनवणार आहोत. सुरुवातीला इथे मी नॉट बनवून घेते, मॅजिक नॉट. आणि ही नॉट आता आपल्याला इथे जॉईंट करायची आहे. ही नॉट आपल्याला जॉईंट करायची आहे इथे. आणि हा दोरा अटॅच करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा दोरा आपण जॉईंट करून घेतला आहे. आता आपल्याला पाकळी बनवण्यासाठी चेनचा बेस करायचा आहे, जो बेस आपला 16 चेनचा असणार. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 आणि 16, टोटल 16 चेन. 16 चेनचा बेस घातला आहे. आता आपल्याला क्रोशे हुकच्या बाजूची चेन सोडून त्याच्या पुढच्या चेनमध्ये स्लिप स्टिच करायचे, सरकता टाका घालून घ्यायचा आहे. त्याच्या पुढच्या टाक्यामध्ये आपल्याला पुढच्या चेनमध्ये सिंगल खांब घालायचा आहे. त्याच्या पुढच्या टाक्यामध्ये आपण एक हाफ डबल खांब घालणार आहे. आणि पुढच्या 2 टाक्यामध्ये प्रत्येकी एक एक डबल खांब. हा पहा, हा आपला पहिला डबल खांब आणि त्याच्या पुढच्या टाक्यातला हा दुसरा डबल खांब. आता पुढच्या 2 चेनमध्ये आपल्याला ट्रिपल खांब करून घ्यायचं आहे, प्रत्येकी एक. हा आपला पहिला ट्रिपल खांब आणि हा त्याच्या पुढच्या टाक्यामधला दुसरा ट्रिपल खांब. पुढच्या 2 टाक्यामध्ये पुन्हा डबल खांब घालणार आहे आपण, 1 आणि 2.
पुढच्या 2 खांबामध्ये प्रत्येकी डबल खांब. असं हे वर्क आपलं पाकळ्यांचं झालेलं आहे. आता पुढच्या खांबामध्ये आपल्याला टोटल 6 चेन राहिल्या आहेत. पुढच्या चेनमध्ये टोटल 6 चेन राहिल्या आहेत. त्या 6मध्ये 3 पुढच्या 3 चेनमध्ये प्रत्येकी एक सिंगल खांब आणि उरलेल्या 3मध्ये आपल्याला स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे. तर आता मी सिंगल खांब घालते. एक, त्याच्या पुढच्या चेनमध्ये एक सिंगल खांब, त्याच्या पुढच्या चेनमध्ये एक सिंगल खांब. आता पुन्हा 3 चेन इथे उरलेल्या आहेत. त्या तिन्ही चेनमध्ये आपल्याला स्लिप स्टिच करायचं आहे. हे पहा स्लिप स्टिच केलं आहे. आणि आता आपल्याला जिथे आपण सुरुवात केली आहे हिरव्या कलरच्या दोऱ्याचा खांब जो आहे त्या खांबावरती सुद्धा आपल्याला स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे. आणि टर्न करायची ही पेटल, हा दोरा साईडला करून घ्यायचा आहे. साईड बाय साईड हा दोरा त्यामध्ये हाईड करता आला तर करू शकतो, किंवा या साईडला पेटल घालताना हाईड करू शकतो आपण. टर्न करून जसं आपण इथून पेटलसाठी स्टिचेस घातले तसेच रिवर्समध्ये घ्यायचे आहेत. जसे की इथे शेवटला आपण 3 स्लिप स्टिच केलेले, त्याप्रमाणे इथे आता 3 स्लिप स्टिच करायचे आहेत आपल्याला. 1, 2 आणि 3. आता पुढच्या 3 टाक्यामध्ये आपल्याला एक सिंगल खांब घालून घ्यायचं आहे. पुढच्या टाक्यामध्ये आपल्याला एक हाफ डबल खांब करून घ्यायचं आहे. जसे हे टाके घातले रिवर्स पद्धतीने आपण इकडचे टाके घालतोय. त्याच्या पुढच्या टाक्यामध्ये पुढच्या 2 टाक्यामध्ये एक डबल खांब करून घ्यायचा आहे. 1 आणि 2. पुढच्या 2 मध्ये आपण एक ट्रिपल खांब करून घेणार. तर पुढच्या टाक्यामध्ये आपण एक डबल खांब करून घेणार. 2 टाक्यामध्ये 1 आणि 2. पुढच्या टाक्यामध्ये एक हाफ डबल खांब, त्याच्या पुढच्या टाक्यामध्ये एक सिंगल खांब आणि लास्ट टाक्यामध्ये आपल्याला स्लिप स्टिच करायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने ही पेटल आपली रेडी झालेली आहे. आता दुसरी पेटल बनवण्यासाठी आपल्याला इथे यायचं आहे, पण त्याआधी आपल्याला या पेटलमधून प्रत्येक टाक्यातून पेटलच्या या बाजूने प्रत्येक टाक्यातून एक स्लिप स्टिच करत दोरा खालपर्यंत आणायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने, म्हणजे त्या पाकळीचा आकार सुद्धा प्रॉपर येतोय.
आता हे पहा, प्रत्येक स्लिप स्टिचमधून आपण प्रत्येक टाक्यातून स्लिप स्टिच करत लास्टपर्यंत आलेलो आहोत. आता हा जिथे पाकळी आपण सुरू केली त्या टाक्यात जाऊन स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे. आणि ही पाकळी आपली रेडी झालेली आहे. एक अशाच पद्धतीने पुढच्या पाकळीसाठी आपल्याला पुढच्या टाक्यात जायचं आहे हिरव्या कलरमधल्या, आणि इथून स्लिप स्टिच करून इथे यायचं आहे. आणि पुढे आता 16 चेन घालून दुसरी पाकळी पण सेम पद्धतीने बनवायची आहे. अशा टोटल आपण 6 पाकळ्या बनवून घेणार आहे. हे पहा, आपल्या 6ही पाकळ्या रेडी झालेल्या आहेत. एक चेन घेऊन दोरा खेचून घेणार आहे आणि एक्स्ट्रा दोरा कट करून टाकणार आहे. हे पहा, आता आपलं फूल रेडी झालेलं आहे. आता आपल्याला त्याचा स्टिच करून घ्यायचा आहे प्रॉपर आकार देऊन. त्यासाठी मी टेपेस्ट्री निडलचे यूज करणार आहे. फुलाचा डेट प्रॉपर शिवता यावा यासाठी एक्स्ट्रा आपण घेतलेला दोरा आता ही जी बाहेरची बाजू आहे ती मी आतमध्ये दुमडून घेणार आहे. हे पहा, ही बॅक साईड आहे, ही फ्रंट साईड आहे. ही जी फ्रंट साईड आहे ती आतमध्ये दुमडून घेते मी. हे पहा, अशा पद्धतीने हे टाईट प्रॉपर असा हा डेट प्रॉपर घट्ट येईल अशा पद्धतीने आपल्याला हे फोल्ड करत जायचं आहे. हे पहा, याचा आकार किती प्रॉपर अगदी फुलासारखा येतो, छान. हा दोरा सुद्धा साईड बाय साईड मी आतमध्ये शिवून घेणार आहे. हा असं आपल्याला प्रॉपर शिवून घ्यायचं आहे डेट, जेणेकरून हे घट्ट राहील. आणि ह्या फुलाचा आकारही देठाचा प्रॉपर येईल. हा एक्स्ट्रा जो दोरा दिसतोय तो आपण कट करून घेऊ शकतो किंवा दुमडून ह्याला स्टिचेसमध्ये पण टाकू शकतो. शेवटचा दोरा घालताना नॉट घालून घ्यायचे, जेणेकरून हा दोरा नंतर सुटणार नाही आहे. असे 2-3 नॉट घालून हा दोरा सिक्युअर करून घ्यायचा आहे. हे पहा, एक्स्ट्रा असा 2-3 वेळा आत बाहेर करून एक्सेस असलेला दोरा आपण कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपलं सोनचाफ्याचं फूल रेडी झालेलं आहे. हे पहा, अगदी डिट्टो सोनचाफा दिसतोय लांबून पाहिला तर. जवळून पाहिल्यावर कळते की ते विणलेलं फूल आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा. चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे पुढील नवीन व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये पाहता येतील. धन्यवाद.